ಈಕೆನ್ ಬರಡ್ ಬಾ ಈಕೆನ್ ಬರಡ್ ಇನ್ನೊಂದು ಮಾಡ್ಲಾ ಈಕೆನ್ ಬರಡ್ ಬಾ ಈಕೆನ್ ಬರಡ್ वाली आंतरिक क्या मम्मी क्या होगा नंद मला कोणाने पाडले मला तुम्ही पिसले बता ನಾನು ಬೋರಿಂಗ್ ನಾಯೇ ರೋಜೆ ಮಾತಾನೋ ये बात रे ना बताओ ಇನ್ನ बताती का बरा रोड मूवी येते की ये तो ये काय लाकर म्हणजे बांधली करते ये तो जय बाई नंबर भरले का काय मातानो ए बता दे बाई कुमार बाई की इथे वाजो बारी बता कडी तर बतला ये बात रे जो कोला का तो कोला कोणा निमे बोल बाई निमे नलिंके आपण काटे मारती टाकी ये काल वर गई नते नमस्ते म्हणतोय इसिया बाई मोदी दोका दानी यार मो कोण होती अरे बा बटन बाई ना नाही आणती ने बापरे तू काम ए काम करवता हिला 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 इंदा इंदा अरे तो अरे काय हाय के अरे इथे नाही हो माझा बोलो इमे ना निके अब्बा मेरे साथ की तो बाई बात कर काय करतो रे ना ना तो तू मात रे ना बात होली उडा करो इधर सप्पा गोटा मोटा कोबरे नारियल सप्पा पिंजवाना दोस्त पण पाणी किती जायला इतने दिवस दिवस निवा तो निवा कधी किती जायला केले हां राईट आहे हां राईट हां दादा मला दो ए निवा बाई निवा गंदी गुडा फटा फटा उडा त्या फटने मारला तर गंदी वाहन ने नाळे फुलप्पा कती किती आहे बाई जगे गंदी की तर होती बी जरासी ए इंदर बाई लागणार बात होती ना तू तू बांधी आधा माता थोडी बांध टाइम टिक अरे दूर आता मला जोग न माता आहे अरे आता म्हणता बता बाई दा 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 बाई बता नो लागती मरा कुत्ता मरा लागती ना लागती बघू ए बाई नो ए बेला कधी तर वाटतो अरे बरा ए हा ये मला पण काय सांगते उठा म्हणून मारता का लोक या रिंगी साप ढाकताना नाही साप साप केलं नाही नंबर काय बरं नाही त्यांचे नंबर किती वाजता
माती लबला नामे हाती उभे होते बता वेळ जमाने सीधा बता माता दिले तो दाना पोन jangan lu ka pagar तो दिरा ganti dira वो देख दिया बात बोलो दोनों को टके दाना ये काटू गए लोग को सबने बता दे दिन ना वो दिन ना इतनी बात उठी थी यार गाती काट काट के हर दो बोला दे कर दे या वाला तो या ये तोड़ के पास के जोड़ी तरह जोड़ी म्हणजे ये जो हाथ रोई दादा बाई गिरा भाई मते हां चुप ये बरो वो बरो ने दाल भी मला टक गाडी करी ए बुडतो बे दारी बाबा आता या दे ए इथे मात्र इथे तू जो कान जगात तांता दारी के तर बघ आई ना काके आता थोड़ा हा राईट बघ इदी दो दिला ए इथला ना तकरा बाकी अक्षर माने ए बाई नी मी तर काके नबी पे काम हा एक जरा जग सुटला दागोची मात्रा जागो आना करे ऐतो ना अरे तो था जोर नको अरे इथे मुझे वाट हा अरे की बाया नालू दारा जाते पता तो दादा ने जोड़ के पता ए दोना ना कालू दाकडे मुडे उदी लोका अरे तो ए बिलकरे बेने ना काका बिजा तू मला बिजा ए भाई आने बता ए दूर आहे का मत ए बिसे ना कमी या इन मग भाई तेल बिसे तन या आले भाई ए दिला चला दिला आधी प्ले का ये ए दिला ये दिला का ये इदी तो मेरे टोंड रे ए आले बाप बाजू बाजू ले ना ए कोणा तडक म्हणता ये दिलो बरोबर आपल्याला ये ए मात्रा हां गीतो बरोबर बघा बरोबर बात ते उकुळ को या हात हो जाते क्या हात के नाल पतली तो पतली कधी बाटा किती आहे नाल पतली तो लोक काय किती अब्बा थोडी अर्थ आहे बा कोडताय दूर एकदम ही ना आता ए बदला तो बदला का वो टांगा ए दूसरी से ए आता गाड़ी पीछे लुट तुम लगे
सेल पत्ते सेल गाना ने काटा साड़ा सीधा बिया बता बाबा अरे बिया भाई ने एक बार सेल पत्ते नर्मदा दूर dar पातो बरोबर आहे धीरे बतला बरोबर पत्ते की हटो